आता तुम्ही आम्हाला कुठे नेत आहे? शेतामध्ये. आता आम्ही आलो आहे शेताच्या जागेवर. आता तुम्हाला ते बघा तिकडे माणसं दिसतात आहेत. आता आपण तिकडे जाऊन बघूया की ते शेती काय काय करतात. आणि तोपर्यंत मम्मी येईल तिकडे चालत चालत. हे आता आपल्याला पोल्ट्री सुद्धा बघायला भेटणार इकडे. आता आम्ही आलो बाईकने जरा लवकर कारण तुम्हाला पोल्ट्री दाखवायची होती. आणि मम्मी त्या रस्त्याने चालत येईल आणि आपण तेव्हा त्या ह्याच्यानंतर आपण शेती पण बघूया. जाऊ का पुढे? म्हणजे ते त्याच्यात भरून ठेवतात का ते खाणं? हा वरून टाकलं ते मधून खाली येते. हा मग जसे जमतं तसं ते खाली येतं आणि तसं खातात ना. म्हणजे सकाळ संध्याकाळ असं असतं. एवढं सर्व त्यांचं खाद्य आहे ना त्यांचं. ते दिवसाला 2 ते 3 गोणी लागतात. 2 ते 4 गोणी असं लागतात. आणि एवढे किलोमीटर टाकून तेवढंच पाणी तेवढंच खाद्य. बघा आता आम्ही फर्स्ट फ्लोअरवर आलोय, म्हणजे वरच्या माल्यावर आलोय. तिथे बघा तिथे सुद्धा जेवढं खाली आहे तेवढंच वरती आहे. अंतर किती असेल? केवढे फूट असतील? 40 व 100. म्हणजे खूप मोठं झालं नाही. आता तुम्हाला दिसत पण असेल केवढं लांबच्या लांब आहेत एकदम. आता वरती 40 फूट खाली 40 फूट. वरती पोल्ट्री होती, जेवढी मोठी फार्मिंग होती खाली पण तेवढीच आहे बघा. आता पोल्ट्री फार्मिंग आपण बघितली. आता आपण शेती बघूया. आता तुम्ही विचाराल काकू कुठे आहे तुमची, मावशी कुठे आहे तुमची? हे बघा इकडे. नाही पोल्ट्रीची शूटिंग झाली. कोंबड्याची बॅटरी आणि आता त्यांना हे पोल्ट्री आपले कोंबड्या असतात ना, आपले व्हाईट कोंबड्या कसे त्यांचा हे करता फार्मिंग ते दाखवलं त्यांना. आता इथे भात कापायचं आहे. भात कापायचे का? आम्ही टेम्पोने आलो नाही तर एवढं चालू नसतो. लिफ्ट भेटली. हे आता भाताची कापणी चालू आहे. काय काय माणसाची कापणी पण झाली आणि भात कापून आहे ना दिवाळीला फुकट पण गेलं माणसाचं. सगळं भिजून गेलं भात पावसामुळे ना. पावसामुळे नुकसान भरपूर झालं. हे बघ ही कापलेली शेती होती ना, हा सगळा पूर्ण भात गेला पावसात. पूर्ण असा नाश झाला त्याचा पावसामुळे. पावसामुळे हे काय कापलेलं. हा बघा रोपा निघाली आणि हे इथं वाल टाकलेला. आणि इकडे शेती भातीचं सर्व नुकसान होतं. ते भात खाली पडलेलं हे परत रुजलं. हे परत रुजलं ना करपा ती अशी झाली. तरी त्याच्यात लोक हे बघा ते आपण चवळी बोलतो ना, चवळी. ह्या चवळी हे चवळी वालाची झाड आहे बघ. ते चवळीच आहे. उंच झाली ती बघ. ती बघ तिकडे किती उंच आहे. उंच आहे ती घे. ती बघ ही चवळी मग त्याच्यामध्ये लावलेली. पण हा शेत पूर्ण नुकसान आहे ना. आता पूर्ण नुकसान झालं. पूर्ण एवढा भात थोडासा भात मिळाला असेल त्याला. पाऊस आपल्या बरोबर टायमावर पडला की आपलं बरोबर होतं. कधी सुद्धा पण कापून घेतली. पाऊस गेला म्हणून शेती कापली आणि मग पावसातच राहिली ती. त्याच्यामुळे हा सगळा भात कापल्याच्या नंतर परत पाऊस पडला आणि असं झालं नुकसान. तुरडाळ आपण बनवतो ना, तुरडाळ आपण खातो त्या डाळीच्या प्रकारांमध्ये ना. हे झाड तुरीचं त्यातून तुरडाळ येतात ना. याच्यामध्ये ते आता बराचसा त्याला मेहनत आहे. त्याला अजून महिना जाईल. 2 महिने जातील ना. 2 महिने जातील त्याला. शेंगा येतील. मग ते शेंगा ते कटिंग करायचं. ते झाडं तोडायची नंतर झाडाची नंतर त्यातले ते शेंगा करून गोळी झाडाची ताव त्याच्यात ते गोळा निघतो. ही भात शेती आणि हे आता कटिंग चालू आहे त्यांची. आणि मग मी तुझ्या पायात बघ तुझं हे अटकलंय बघ. भेटला नाही की निघालं वाटतं ते. जाशील ना बरोबर. हे खेकडं ते पांढरं दिसते ना, हे ना ते खेकडं त्याला बघत खेकडं. जालात गुतले ते खेकडं. ही एक खेकडं ती एक खेकडं. मग असं हे पाऊलवाट झालं इकडे आणि आपल्याला इकडे शेती बघायला भेटेल. आता बघा इकडे सुद्धा तुम्हाला दिसतील ते माणसं बघा शेती करताना कापताना. लोक कापतात. आणि इथे काय मम्मी हे सर्व
अरे पावसामुळे पाणी साठलंय, भात कापायला झालाय, पण ते भात कसं कापतात चिखलातून. हा तिथे कापला तरी चालेल. हे सर्व पावसामुळे चिखल झाला आणि त्यामुळे भात कापता येत नाही का? हा चिखलातून कापतात येत ना सर्व? ते सगळं आता कापून आहे ना इथे साईडला घेतात. साईडला घेतील ते कटिंग करून. आपण बोलतो ना तांदूळ महाग झाले, पण इथे भात पिकवायला मुळे असं पाणी झाले, सगळं शेतामध्ये चिखल झालाय आणि आता ती तोंडात आलेलं आहे भात. फक्त हे भात बाहेर काढायचं होतं आणि ते झोडून घरात भात ठेवायचा होता. बघा किती नुकसान झालंय त्यांचं. आणि हे चिखलातून भात कापायला लागतंय आता आणि असं बांधानी बघ असं ठेवायला लागतंय. आणि आता परत 4 दिवसांनी हे वरती काढणार, 4 दिवस सुकवणार जोडणार आणि त्याच्यानंतर ते झोडणार. मग आपलं भात महाग होतं तर ह्याच कारण आपल्याला वाटतं काय तांदूळ महाग झाले, त्याला कष्ट जाम मग त्याला कष्ट किती आहेत, मेहनत किती आहे. आता ह्याच्यात एवढीच माणसं खपवली, अजून एवढीच माणसं तिला कापायला लागतील तरी होणार नाही. आणि पुढे मला जाता बी येत नाही दाखवायला एकदम समोरून, ते खूप चिखल आहे. तिकडे माणसं आता त्यांचा चाय पियाचा टाइम झालाय ना सर्व तिकडे. ते आता उभं राहून चहा पितात आहे. सगळ्यांची कापाची दाखव तिथनं गेलं तिथं शूटिंग घेतलं. गवत जाम आहे ना बांधाला, हा त्याच्यामुळे दाखव. 15 माणसं आहेत. आणि हे रस्ते बघा एकदम डेंजर आहेत आमच्यासाठी. त्यांना सवय झाली आहेत, पण आमच्यासाठी एकदम वेगळे रस्ते आहेत. मला चालता बी येत नाही. हे सर्व काय झालं इकडे? हे शेती सगळी पावसामुळे सगळी अशी नुकसान झालेली आहे. तर आता आम्हाला ह्याच्यात पिकलेली शेती, हे पिकलेलं शेत कापायचं होतं, ते पावसामुळे खाली पडलंय खाली पडून आणि ते आता रुजायला आलंय. रुजला खाली. हा मग ह्याचा काहीच उपयोग नाही ना आता. आता ते पाऊस नाही पडला ना तर ते थोडं वरचं काढणार. तर म्हणून तर पावसामुळे हा भात जरा याच्यासाठी आपल्याला उपयोगाला येईल. याच्यासाठी पावसामुळे आमच्या रत्नागिरीला ना शेती करायची सोडून दिली आता माणसाने. तिकडेच नाही तर सर्वीकडे तर शेतकऱ्यांचं असंच नुकसान होतं ना. असंच नुकसान होतो. पाण्यात पोहत होती करपा, पाण्यात करपा पहिली शेती कापली ना ती पोहत होती पाण्यात. बघूनच वाईट वाटतंय. सर्व नुकसान. मी आपण आता ही आलेलो भात कापून दाखवायला आलेली. शेती दाखवायला, पण इकडे माहिती पडलं की किती माणसांचं नुकसान झालं. असं मला माहिती पण होतं की नुकसान झालंय, पण इकडे आता समोर दिसलं. आणि हे कसं पाण्यामध्ये लावायला लागतं मला, एवढे पाण्यात एवढे पाण्यात अर्ध्या पाण्यात लावायला लागते. ढोपरापर्यंत पाणी असतं तेवढं लावायला लागतं ना. 2 फूट पाण्यामध्ये लावायला लागतं. ते एवढं आवड असतं रोपं, मग त्याच्यामध्ये लावायला लागतं. आता तुम्ही जर मला शेतीबद्दल सांगा, आता हे किती रोजगार आणि काय आणि कसं करतात हे? ते आता सकाळी सवयला माणसा कापायला किती वाजता आली काय? 8 वाजता. 7:30 वाजता. 7:30-8 वाजता येतात कापायला. 7:30-8 शेतात उतरस 8 वाजता त्या. आता 10 वाजता सुटते. तर 10 वाजता सुटल्यापासून सकाळी आनशीची 100 रुपये मजुरी. सकाळी त्यांना नाश्ता चहा, आणि परत दुपारी आता 3 वाजता जाणार शेतावर 2-2:30ला. ती संध्याकाळी 5-5:30ला सुटणार. तेव्हा परत 100 रुपये, 200 रुपये मजुरी द्यायला लागते. आणि हे भाताचा असा नुकसान झालाय, ते आम्हाला परवडण्यासारखं नाही, पण काय नाही इलाजाला करायला लागतं. भात शेती तर असं पाहिजेच म्हणून ते आहे. पाहिजेच म्हणून फुकट घालते. तर आपण धान्य विकत आणून खाऊ शकत नाही ना, बरोबर आहे ना. एवढा धान्याला आता ह्याला बांधणी आहे, जोडणी आहे, परत अजून ह्याला भात किती मेहनत भरवणी आहे. अजून ह्याला माणसं आहे. तर ते चिखलातून वर काढायचं, ते सुकवायचं, असं चांगल्या जागेत आणून ते लावायचं. 8 दिवस त्यांना पाहिजे, 8 दिवस करायला पाहिजे. आता एवढी माणसं पुरणार कमी पडतील ना हे सर्व एवढी माणसं पण. नाही अजून त्याच्या 2-3 दिवस माणसाची आता एवढी माणसं 2-3 दिवस लागतील. अजून एवढीच लागतील 3-4 वेळ त्याला माणसा घ्यायला. 15 माणसं 2-3 सवायला लागतात. आता 15 माणसं आहेत ती. आणि नंतर एक ते पाणी नसतं तर एका दिवसात झालं हो असतं. हो हा. पाणी नसताना सुकाणं उभा जर असताना ते कधी समजायला म्हणजे सकाळी दुपारी झाला. ते कोयत्याने उचलणार तेव्हा कटिंग करणार. हो ना. कापल्याला का अशी मळणी रचणार, ही बा अशी मळणी रचणार, असे भारे बांधणार आणि अशी मळणी अशी रचून ठेवणार. त्याच्यानंतर मग झोडणार. अजून त्याला किती माणूस लागेल. अजून झोडाला परत सकाळी 4 वाजता झोडाला येणार, तेव्हा ती मळणी झोडणार, तेव्हा संध्याकाळी 5 वाजता ती मळणी घरी पोचते. एवढी मेहनत आहे त्या भाताला. आता मम्मीची सवय मोडली वाटतं चालायची, तर मम्मीला गाडी पाहिजे. चला तुम्ही या, आम्ही आलो चालत. आपण शेत बघत येतो जरा. लाभ आहे ना शेत. बघा आपण इथे आता बघायला आलेलो शेती तर बघितली, पण पाऊस कधीही पडून शेताचं किती नुकसान होतं. मग आपण आता शेतकऱ्यांना काहीच मिळत नाही इकडे. आता ते म्हणतात आता हाय म्हणून आपल्याला करावी लागतं, नाही केल्याने त्यांना प्रॉफिट मार्जिन, ते बोलले प्रॉफिट काहीच नाही याच्यात. आता मी तर फक्त न्यूज चॅनलवर ऐकत होतो, न्यूजवर बघत होतो. आता जेव्हा प्रत्यक्ष समोर दिसलं ते खूप वाईट वाटलं त्यांच्यासाठी. असे इकडेच नाही तर जिकडे शेती होते, पाऊस कधीही पडून त्यांचं खूप नुकसान होते.
आता तुम्हाला तिथे जाऊन आपण झोडणी बघूया. आता आला तर एकदम बारीक बारीक आहेत. जरा सुद्धा पाय इकडे तिकडे गेला की आपण लेफ्ट किंवा राईट पडणारच. जोडा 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 जोडताना जागा. हा जोडा. आपटा येते. आपटा. हा आपटा. हा आपटा. आपटा असा. हा आपटा. आणि ह्याच्यावर घ्या आता मारा. हा मारा आता. हा हे अशी जोडणी करतो. ते नाही तर भात झाला. तर भात झाला गिरणीमध्ये तंदूर काढायला. अच्छा, ह्याचा भात झाला तर भाताने गिरणी साफ करणार सगळा. त्याच्यामध्ये वाऱ्यावर वारून त्याचं पाती बकरी भुसकाट सगळं काढणार आणि पोतीमध्ये भरणार आणि पोतीमध्ये मग घरी नेणार आणि जसं जसं लोकांना पाहिजे तसं तसं ते जाळणार. ते जमा केलेत का? हा हे भात जमा केले. त्याच्यावर हे जरा असं शकतो. हा भात आहे. साफ करणार हे वाऱ्याने वारवणार. वाऱ्याने साफ करणार का? सुपर मारणार. वाऱ्याने मारणार. सगळं पोतीमध्ये भरणार. घरी नेणार आणि घरशी मग कसं पाहिजे तसं आपण 6 वाजता घरशी निघालो. म्हणजे 7 वाजले असतील. 7 वाजले इथे हे लवकर आले असते ना एवढ्याला सगळं भात घेऊन सगळे घरी गेले. रात्रीचे 2 पदे येतात का? तेच आला इच्छा. 2-3 हे म्हणाले 3 वाजेपर्यंत पासून येतात ना तुम्ही कधी कधी करायला. गावातली माणसं किती मेहनत करतात आणि ह्यांच्या मेहनतीमुळे आपल्याला तिकडे आरामात बसून खायला भेटतं. ही नवी आहे ना. हा, हा ही नवी आहे ना. लावायचं कोंब काढते पुढे पुढे जात. अरे पाणी मुलं खाऱ्या पाण्यामुळे का? हा गवत आहे ना. हा गवत हम्म. हा खालून कोंब काढते. म्हणजे प्रत्येक अशी भात नाही होत त्याच्यात. 1 फुटावर 1 गाठ. हम्म. आता हा मूल त्या मुलाने तो सगळा शेत भरतय. पुढे पुढे भारत जात तो. हा मूल इथं आला आला असा. मग ते एक गाठवर पुढं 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 जाऊन ते एवढा प्रकार होत. असं हो. हे सगळं खाऱ्या पाण्यामुळे का? खारे पाण्यामुळे. अरे आता तिकडचे शेतकरी आपल्या बरोबर जे बनत होते ते आपले प्रॉब्लेम डिस्कस करत होते. पाऊसच नाही तर त्यांच्याकडे खाऱ्या पाण्यामुळे पण त्यांची शेती बरोबर नाही झाली त्यांची. आता इथे सुद्धा जोडणी करतात ना. यांची स्वतःची शेती. हे तुमच्या सुद्धा आमच्या शेतावर तरी आलास बाबा. हे पण आमचे नातेवाईकच आहेत ह्यांच्यासारखे. घाम येतो ना झोडताना. आलाच पाहिजे, ते तुमच्या मेहनतीचं काम आहे ते. त्यामुळे आम्हाला सर्वांना चांगलं पीक भेटतं, आम्हाला चांगलं खायला भेटतं मुंबईमध्ये. हे राहिलेलं तुम्ही असं काठी नाही करता का? म्हणजे दाणा खातो. जर राहिला असलं जास्त ते मध्ये मध्ये कन्शन मध्ये पण असतं. लांब तकड असतं ना ते पूर्ण भात पूर्ण. मग त्याला करून टाकायचं. बरोबर. अजून एवढे भारी जोडायचे आहेत. एवढे सर्व जोडायचे आहेत का ते? जवळजवळ 20 भार आहेत. आता तुम्हाला हे करण्यासाठी किती टाइम जाईल? हे अजून आता नाही होणार. त्यात एकटेच आहेत ना. संध्याकाळची 1-2-3 माणसं आली का होती होईल ते. एवढा सत्ता एवढे भारी झाले. थोडंच आहे करायचं. पावसामुळे ही शेती वसड गेली. पाऊस आणि खारा पाणी. पाऊस आणि खायामुळे सर्व वसाड झाली नाही. पिकती शेती वसाड झाली. लावलेली फुकट गेली. इकडे पाऊस आणि खाऱ्या पाण्यामुळे काय काय प्रॉब्लेम झाले तुमच्यासाठी? आमच्या इकडे भरपूर म्हणजे शेतीसाठी तर भरपूरच प्रॉब्लेम झाले. कारण शेती लावायला घेतल्यापासून म्हणजे राबांची पेरणी झाल्यापासून पावसाने पूर्ण त्या पेरणीवर पण परिणाम झाला. म्हणजे पेरणी सुकवली. म्हणजे मध्ये पावसाला खंड झाला, त्याच्यामुळे ती पेरणी उगवली नाही. उगवल्या मेली. पुन्हा परत पेरणी केली लोकांनी आणि नंतर मग त्या पेरणीवर उगवल्यानंतर परत पाऊस पडला एवढा जोराचा, तर ती पेरणी उगवलेली त्या पाण्यामध्ये पूर्ण बुडून गेली. बुडून गेली.
सगळी पेरणी उगवलेली बुडली आणि कशी तरी मग राहिलेली होती. त्याच्यावर नंतर थोडासा पाणी कमी झाल्याच्या नंतर खत मारल्याच्या नंतर ते थोडासा रोप जास्त उंच आला, त्याच्यानंतर रोप काढली आणि परत लावली गेली पातळ म्हणून तेवढा तरी हे शेती दिसते. त्याच्यानंतर लावल्याच्या नंतर 8-15 दिवसांनी लोकांनी खतं मारल्याच्या नंतर ते आवड उंच झाल्याच्या नंतर ते बुडाली नाही. त्याचे पाऊस भरपूरच पडला, त्याच्यामुळे ते शेती आता अजूनपर्यंत पावसाने मेन म्हणजे लावून झाल्यानंतर सतत पाऊस आता हे अलिबाग मध्ये आपण बोनंगाव मध्ये, बोनगावमध्ये आता ही परिस्थिती सर्वीकडे तशी झाली आहे ना. सगळीकडे अखंड आमचा हा बोनंग एरिया म्हणजे कोणत्या त्या बांधाला खांडी गेल्या, कोणाचे नुकसान झाला, म्हणजे त्या तो बांधाचा जी माती होती ती शेतामध्ये आली, तेवढा तो नुकसान झालं, म्हणजे ती गरजली गेली शेती. आता हे आपल्या पावसाने हेक्टर जमीन होईल साधारण ही सगळी बरीच हेक्टर, आता तीच आहे जवळजवळ 80 हेक्टर. 80 हेक्टर, ही जवळजवळ 200 हेक्टर होईल. 200-250 हेक्टर जमीन आहे ना. 200-250 हेक्टर आहे. हा, आता हे नुकसान नाही झालं असतं तर किती हे झालं असतं, आपलं किती वाढ झाली असती सर्व गोष्टी. जवळजवळ 100% 100% वाढ झाली. 100%. आता नुकसान झाल्यामुळे हा लोकांना 40%च उत्पादन मिळालेलं आहे. 40 पण नाही, 40 पण 25 नाही. ते पण एवढं कष्ट करतील तर. जास्त कष्ट करून पण तुम्हाला 20%च भेटतं. आता 20 पण नाही, 20 ची पण गॅरंटी नाही. 100% 20 पण. 20, 10, 15 असे पण. आता आम्ही आलेलो खरं म्हणजे यांना शेती दाखवायला, चांगली शेती दाखवायला, पण आतमध्ये आल्यावर आम्हाला एवढं समजतंय. आम्ही तर न्यूज चॅनलवर ऐकत होतो फक्त, आता प्रत्यक्ष दिसतंय की ऍक्च्युअली काय फार्मिंग आणि शेतकऱ्यांना किती नुकसान होतं इकडे. आता एवढे हे सकाळपासून मेहनत करतात आणि ते स्वतः म्हणतात की जे 100% प्रॉफिट मार्जिन होतं त्यांचं, आता त्यांना त्याच्या 20% पण त्यांना गॅरंटी नाही त्याची. गॅरंटी म्हणजे कसं शेतीचा प्रॉब्लेम झाला, फक्त हे बांध बंदोबस्ती आहे ते पण करावं लागतं ना उन्हाळी. हो, आणि हे राब जे आपण रोपं टाकतो त्यांना त्या गोडी माती, शेण, खत, पाणी सगळं ते कुदलून आणि हे खाऱ्या पाण्याच्या लोटाने गेले सगळे, बांध पण तुटले. असं झालं. हा इकडे ही शेती आहे, बंधारा आहे, म्हणजे हे समुद्र आहे. समुद्र आहे. इकडून पाणी आला जोरदार, बांध फुटले तर मग हे आणखी ते पहिलं नुकसान झालं. हा जो वर्षाचा कालावधी आहे, त्या वर्षाच्या कालावधी एकाच वेळेला एकदम वर्षाने एकदा भात दिसतं. हो, त्याच्यामुळे आपल्या लोकांना जास्त होतं, पण त्याच्या मेहनत त्याच्यापेक्षा 4 पटीने जास्त होतं. म्हणजे जेव्हा रुपयाचं काम करू तेव्हा आपल्याला 4 आणे मिळणार, अशी परिस्थिती ह्या शेतामध्ये. असे एकदा आता ऍक्च्युअली ह्या 40 गुंठामध्ये किती खर्च झाला? 15,000 खर्च झाला. पण त्याचा भात नाही मिळाला 2,000चा. 15,000चं 2,000चं भेटतं फक्त. तो आता भेटेल तेव्हाची गोष्ट. ते केल्यावर भेटेल तेव्हा नंतर. त्याच्यानंतर आता गिरणीवर जाणार, त्याचे दलवर क्विंटल मग 100 रुपये मध्ये त्याला आणि गाडी भाडा, म्हणजे तसे लेवल काहीच मिळत नाही. फक्त एक ठिकाणी वर्षाने भात दिसतो आपल्याला, म्हणून पोटासाठी आपल्याला अन्न बास होतं तांदूळ वर्षाचा, म्हणून ते लोक करतात. नाही तशी पण काही गरज नाही, मग लोकांना विकत घ्यायला परवडतं. अशी आधी गोष्ट 15,000 खर्च होऊन त्यातनं 2,000चं उत्पन्न, एवढा कष्ट करून पण मिळणार नाही याची गॅरंटी. उभी राहणे. काय नाव तुमचं? संगीता मदन शेळके. तुमचं काका? मधुकर भिकू भोई. तुमचं? मदन नागू शेळके. तुमचं? राजन पांडुरंग भोई. माझं नाव टीव्हीवर येतो आम्ही बघू ना, टीव्हीवर आपला आता सर. ही काठीची वजी आली कुंपवण्यासाठी. हे काठीची झाड आहे, ते आपल्याला वाल येण्यासाठी साईडला कंपाऊंडला लावावं लागतात. म्हणजे प्राणी आतमध्ये येऊ नये म्हणून. प्राणी म्हणजे दुसरं काय वगैरे गुरं ढोर वगैरे सगळं काय असेल. आता किती भार आहे तुमच्या डोक्यावर? हा भार जवळजवळ 35 किलो असेल. 30 किलो भार आहे. त्याला काटे आहेत सगळे. आता हे तिथे ते मध्ये जाऊन तिथे लावणार साईडला काय डांबे मारून, म्हणजे बॉर्डर बनवतात ते. हा बॉर्डर बनवतात. मध्ये मध्ये वाल असतं आपला, वाल चवली. आणि ते वडील, हा मुलगा त्यांचा, असे हे ते कटिंग करून एवढी मेहनत घ्यायला लागतं, तेव्हा त्याच्यामध्ये कुठे शेरभर तांदूळ हे मिळतील. हे त्यांचे वडील का? वडील. त्यांचं नाव काय? नारायण रामभाऊ शेळके आणि सुरेश नारायण शेळके. एवढे लांबून आणावं लागतं आणि एवढे लांबून ते आता हे किती किलोमीटर गेला तुम्ही आणायला? हा जवळजवळ 1 किलोमीटर जास्त. 1 किलोमीटर एवढा भार घेऊन चाललेत ना ते. आता इकडच्या शेतीबद्दल, ह्यांच्या प्रॉब्लेम बद्दल तुमच्याकडे काय सोल्युशन आहे, तुम्हाला काय वाटतं तर तुम्ही जरा आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला पण माहिती पडतील काय सोल्युशन असतील, काय याच्यासाठी आपण काय करतो. आता तुम्हाला शेती दाखवली, इकडची माणसं दाखवली, त्यांचं मॉर्निंग रुटीन दाखवलं. आता तुम्हाला इकडचे रेसिपीज पण बघायला आवडतीलच. आता ते चुलीवरती रेसिपी बनवणार आहेत.